गाना दीजिए एक छोड़ी बोलबो जिमा एमनो चल बोला बढ़िया सकार काय लपिला ये काय करते तुम्ही बेट बाबू हाँ एक पडमा मारलाय काय करते मारलाय ये बाप्पा ना मारलाय बाप्पा नाही काय नाही चित्रपट कोणी रेडी कधी कधी मारलाय तुम्ही कलर दोन्ही गोली करी तर दोस्त ना मार मार के मुके मराय बाबू दाबू नाही गोली कर मारला ओ बोले नि मानसी तर म्हणाली आज बाबू आम्हा करे निघालो आम्हा मागून बाडी आती गिरी के आती गोळा गाय घालू तेल मेला सौस उन्हा जात बनाय मारती गोळे निघालो म्हणाते चलन गाडी सोस गाडी सौस सगळं चित्र कर बसली आम्ही काय असं चित्र कर बसले मग बाबू दे नाही तर बाबू दे ना चित्र करले तर चिंता नाही होता हे थांबो तर चिंता नाही राजा कोटी काय दक्षिणा करू ओळखला का नाही चित्र करू म्हणून तुम्ही सगळे मी मग शिकूस काय हा ते नाही जा केलं ना जा हे ना एक दिन हम पिला के कराए पड़ते कि मैं अब मारपीट करो कि मैं लोग बताया कि ना मारो